ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का, ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का। पालघरचे स्टेशनापासून पाचबत्तीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा, पालघरचे स्टेशनापासून पाचबत्तीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा। ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का, ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का। ना मंदा तुयाटी तोड आणल्यान गो मंदा, तुयाटी फेरवी आणल्यान मंदा, तुयाटी तोड आणल्यान गो मंदा, तुयाटी फेरवी आणल्यान। बोईसरचे स्टेशनापासून तारापूरचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा, बोईसरचे स्टेशनापासून तारापूरचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा। ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का, ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का। न काय सांगू सुमित, न काय सांगू जयेश, काय सांगू अनिमेश, न काय सांगू रुपेश। न मंदामाई शिकलेली नव्हती ना, मंदाविना मास्तर पण नव्हता ना, न मंदामाई शिकलेली नव्हती ना, मंदाविना मास्तर पण नव्हता ना। ना बोईसरचे स्टेशनापासून पामटेंबीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा, बोईसरचे स्टेशनापासून पामटेंबीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा। ना मंदामाई शिकलेली नव्हती का, ना मंदामाई अडाणी होती का, ना मंदामाई शिकलेली